लंबर स्पाइन आणि सायटिका थोडीशी माहिती. ओके. बेसिकली काय आहे, आता मी जसं मणक्याचं म्हणले, लंबार स्पाइन म्हणजे हे इथले 5 मणके, टोटल आपले जे मणके त्यातले हे 5 मणके म्हणजे लंबार स्पाइन. तर त्याच्यामध्ये देखील पेन खूप होऊ शकतं. म्हणजे ऍक्च्युली कंबरदुखी, पाठदुखी, त्याच्याच बरोबर जर आपल्याला खाली जर का ते पेन जात असेल पायामध्ये, जास्ती करून पायाच्या मांडीच्या मागच्या भागातून, आणि अशी चमक जात असेल तर त्याला सायटिका. ती जर नस कुठल्याही लेवलला दबली जाऊ शकते. ती नस इथे दबली जाईल कदाचित, म्हणजे मणक्याच्या जवळ, कदाचित ती पुढे. ती सायटिक नर्व म्हणजे आपल्या शरीरातली सगळ्यात जाड असलेली नर्व. कारण आता तसं बघायला गेलं तर हातापेक्षा पाय अजून मोठे, म्हणजे त्याची व्याप्ती अजून मोठी. तर ती एवढी अशी जाड असलेली नर्व आहे, सगळ्यात जाड नर्व शरीरातली सायटिक नर्व. तर त्याच्यावरती इथे सुरू झाल्यापासून इथे त्याचं नंतर ती 2 मध्ये डिवाइड होते. त्या लेवल पर्यंत ती दबली जाऊ शकते कुठेही. परत ती वेगवेगळ्या हाडांच्या मधून जाते, इथून बाहेर पडते, इथून बाहेर पडते, परत ह्या हाडांमधनं अशी बाहेर येते, असा त्याचा मार्ग असतो, आणि मग इथून खाली जाते. हे जे तुम्हाला फिमर दिसते म्हणजे मांडीचं हाड आहे, त्याच्या जवळून जाते मागून. कुठल्याही लेवलला, इव्हन स्नायूंच्या मध्ये पण ती दबली जाऊ शकते. जर आपलं खूप वेळ बैठक काम असेल तरी देखील ही गोष्ट होऊ शकते. किंवा वयोमानानुसार, हे मी जसं दाखवलं तसं की हे सांधे झिजल्यामुळे, सांधे सूज झाल्यामुळे त्याच्यावरती दाब पडला. एकाच पायाला कशी होते? एक पायाला, कारण की ह्या साईडच्याला दाब पडत असेल ना. कसं असतं बघा, जे दुखणं होतं ते आपल्याला दोन्ही भागाला एकदम व्हायला पाहिजे असं नेसेसरी नाही. आपण देखील उजव्या हातानेच लिहितो ना. चालताना देखील आपला कधी कधी एका पायावरती जास्ती भार पडतो, एकावर कमी पडतो. ती आपली सवय असते, ती आपल्याला जाणवत नाही, आपण कॉन्शियसली करत नाही. त्याच्यामुळे हळूहळू एका भागावरती जास्ती दुखणं होतं, असं होऊ शकतं. तसं बघायला गेलं तर आपण उजवा हात वापरतो जास्ती, तसे डावखुरे लोक डावा हात जास्ती वापरतात. पायाच्या बाबतीतही ते असतं बरं का. आपल्याला हे लक्षात येत नाही, पण कधीतरी नोटीस करा, म्हणजे लक्षपूर्वक असं बघा. आपण चालतो तेव्हा पायरीवरती पहिला आपण पाय कुठला टाकतो हे रॅन्डम नसतं, हे ठरलेलं असतं. कोणी फुटबॉल खेळत असेल तर तो माणूस आला ना असं काही, तर आता मी उजव्या पायाने करते, माझी ही सवय, ठरवून नाही करत, आपोआप होतं. आणि त्यामुळे एवढी वर्ष एक पाय जर आपण जास्ती वापरला असेल तर त्या पायावरती जास्ती भार येणे. तर दोन्ही पायांचं जे आपल्या शरीराचं जे वजन आहे त्या मणक्यामधनं दोन्ही खुब्यांमध्ये डिवाइड होऊन त्या पायांमध्ये जाणे आणि जमिनीकडे नेणे, हे जे काम आहे ते कायम 50-50 होईल असं नाही. ते 60-40 पण झालेलं असेल कदाचित, जे काही कारण असेल. पण असं होऊ शकतं की एका भागावरती जास्ती दाब आला, आणि किंवा अॅनाटॉमिकल व्हेरिएशन ज्याला आम्ही म्हणतो, म्हणजे त्याला काय म्हणता येईल साध्या शब्दात की नैसर्गिक वैविध्य जे शरीरामध्ये असतं. पण एका साईडचे स्नायू एखाद्याचे जास्ती स्ट्रॉंग असतात, एका साईडचे वीक असतात. हे जन्मजात असू शकतं, किंवा ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम जसं आपण वापरतो त्यातनं पण होऊ शकतं. आणि या कारणामुळे असं नेसेसरी नाही की आपल्याला जे काही पेन होतं ते दोन्ही साईडना इक्वली होईल किंवा एकाच वेळेला स्टार्ट होईल, असंही होऊ शकतं. मायग्रेन काही लोकांना एकाच भागात होतो, मायग्रेन युजली एका भागामध्ये होतो, किंवा म्हणजे अर्धशिशीचा जो त्रास आहे, किंवा असं होतं कधी कधी नागिणीच्या वेदना, कितीतरी वेदना की त्या एका भागामध्ये होतात. काही काही बाबतीत दोन्ही भागात इक्वली होतात. पण त्याच्या मागे ही कारण की एका भागामध्ये का सुरुवात होते. बऱ्याचदा असं दिसतं की सायटिका एका भागात जास्ती असते, ती जी डिस्क आहे ती इक्वली प्रेस करेल असंही नाही, एका बाजूला जास्ती प्रेस करेल, एका बाजूला कमी प्रेस करेल, असू शकतं. मी बऱ्याच ऑर्थोपेडिक्स कडे, न्यूरोलॉजिस्ट कडे किंवा इतर स्पेशालिस्ट कडे बऱ्याच वेळा गेलोय. 3-4 वेळा एक्सरे, 4 वेळा MRI काढला, काय ऑपरेशन केलं नस दबली म्हणून, पण त्याच्याचाही काय परिणाम झाला नाही. प्रश्नोत्तराची वेळेस घ्या, त्यांचा फ्लो चालू द्या. चालेल, मला लक्षात आला तुमचा प्रश्न. आपण एक प्रातिनिधिक त्यांना का निदान होत नाही? ठीक आहे, हरकत नाही. क्रॉनिक पेन ज्याला होतं ना त्यांना असे सगळे प्रश्न पडणं खूप साहजिक आहे. मलाच का, मी जे बोलले सुरुवातीला, हे मलाच का झालं, कारण की आपल्या डोक्यामध्ये तेच विचार येणं हे खूप साहजिक आहे, ही अगदी नैसर्गिक गोष्ट आहे. पण फक्त सर तुमचा प्रश्न आपण शेवटी घेऊ किंवा आपण बनवून घेऊया, ठीक आहे? आपण देऊया तुमच्या प्रश्नाचं समाधान करूया, पण आपण बनवून एकमेकांशी बोलू.
आपल्याला आता एक लाईव्ह उदाहरण फक्त बघायला मिळालं. सॉरी, मी तुमचं उदाहरण म्हणून सांगते सगळ्यांना, पण हे असं होतं जेव्हा आपल्याला काही क्रॉनिक पेन असतं तेव्हा आपल्या मनात सतत तेच असतं. त्याच्याबद्दल आपण ऑपरेशन केलं तरी ते सॉल्व्ह होईलच असं नाही, कारण की नेमकं निदान व्हायला पाहिजे की आपल्याला कशामुळे दुखतंय, तर आपल्याला ठरू शकेल की ह्याच ऑपरेशनने आपल्याला फायदा होणार आहे की नाही. ऑपरेशनची आपण गोष्ट करतोय तेव्हा मी एक गोष्ट इथे सांगते, नी रिप्लेसमेंट ज्यांची होते, नी रिप्लेसमेंट एक्सलंट ऑपरेशन आहे, ज्यांच्यासाठी ते योग्य आहे करावं, ज्यांना अनेकांना तरी फायदा होतो. पण एक डेटा तुम्हाला सांगते, नी रिप्लेसमेंट झाले यांचा अभ्यास केला, अशा हजारो पेशंटचा अभ्यास केला ज्यांची नी रिप्लेसमेंट गेल्या 5 ते 10 वर्षांमध्ये झालेली होती, आणि हा अभ्यास UK मध्ये झालेला. तर त्यांच्या असं लक्षात आलं की नी रिप्लेसमेंट झालेल्या 20% लोकांना अजूनही पेन होत आहे. म्हणजे त्यांची अपेक्षा ही होती की आपलं पेन कमी व्हावं म्हणून ऑपरेशन करून घेतलं, पण जर पेन रिलीफ झालं नाही तर त्या अपेक्षा भंगाचं दुःख आणि त्या वेदना ह्या जास्तीच असतात, आणि ते साहजिक आहे. ट्रीट करायचं काय कुठल्या तर त्याची प्रोसिजर स्टार्ट करेल. आता आपली प्लेटलेट रिच प्लाझ्मा ट्रीटमेंट करायचं ठरलं आहे. पेशंटला गुडघ्याच्या झिजेमुळे दुखतंय आणि आता प्लेटलेट रिच प्लाझ्मा असं आपलं करायचं ठरलं, तर आधी आपण 1-2 दिवस आधी ब्लड टेस्ट करून घेतो. बेसिक ज्या ब्लड टेस्ट लागतात आपल्याला ह्या प्रोसिजरसाठी, मग पेशंटला बोलवतो. पेशंट आल्यावरती बेसिक जे आपण सगळं बीपी, शुगर किंवा जे काही चेक करतो सगळं एक सुई लावून ठेवतो, म्हणजे आपल्याला काही त्यातनं औषधं देता येतील. पेशंटला आपण ऑपरेशन थिएटरमध्ये घेतो. ऑपरेशन थिएटरमध्ये घेतल्यावर त्यांचं ब्लड सॅम्पल काढतो, म्हणजे पेशंटला वाटतं की एक सुई लागली इथे ब्लड काढण्यासाठी. ते सॅम्पल आपण प्रोसेस करतो. ते प्रोसेस व्हायला 1 अर्धा तास लागतो. मधल्या काळामध्ये पेशंटला ऑपरेशन टेबलवर घेऊन ते मशीन जे आहे ते बाजूने अरेंज करून ती जागा निर्जंतुक करतो आपण. तोपर्यंत त्या सॅम्पलची प्रोसेसिंग होऊन जाते. पेशंटला सगळे आपण बीपी आणि पल्स ऑक्सिमीटर, आता सगळ्यांना आजकाल पल्स ऑक्सिमीटर माहिती झालंय, हे बेसिक मॉनिटर्स लावतो ओटी मध्ये घेऊन. पूर्ण भुलेची आवश्यकता नसते, असं उंचीची पण आवश्यकता नसते ह्या ट्रीटमेंटला. आपण जागेवरती बधीर करायला एक छोटी सुई देतो आणि मग त्याच्यानंतर त्याच जागेतून ती मुख्य सुई आत जाते. मशीन मधनं मला दिसतं की ते प्युरिफाईड सॅम्पल जे PRPचं आहे ते आत जातं, म्हणजे पेशंटला पर जॉईंट एक सुई लागणार आहे ब्लड घ्यायला आणि त्या जॉईंट, अशा पद्धतीने ते असतं. हे झालं की पेशंटला आपण व्हीलचेअरवर घेतो आणि हे करतो. तर ऍक्च्युली ही ट्रीटमेंट जेव्हा माझ्या एका नातेवाईकांची झाली तर ते डिस्चार्ज मिळाला त्यांना तिथून. म्हणलं आता तुमची गाडी, मी बघत होते तिथनं मी जात होते, तर ते म्हणे कशाला, मीच जातो रिक्षापर्यंत चालेल, म्हणजे चालतच गेले रिक्षापर्यंत. तशी काही रिस्ट्रिक्शनच नसते. तर या पेन मॅनेजमेंटच्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत ना, त्या ट्रीटमेंट पेशंटच्या दृष्टीने सोयीच्या असतात, ऑपरेशनच्या पेक्षा खूपच सुकर असतात आणि गोळ्यांपेक्षा प्रभावी असतात. या दोन्हीच्या मधले असतात. तर ते काय का सोयीच्या असतात, कारण एक म्हणजे आपल्याला ऍडमिशनची गरज नाही. ही प्रोसिजर टोटली आल्यापासून सगळं होईपर्यंत 2-3 तासात झालेली. आपण जी ऍक्च्युअली ट्रीटमेंट करणार आहोत ती तर 1 तासामध्ये झालेली, म्हणजे आम्ही ते ओटीचा वेळ पण 1 तासाचाच बुक करतो, जास्ती लागतच नाही असं होतं. ऍडमिशनची गरज नाही, पूर्ण बोलायची गरज नाही, जागेवर बोल देतो पेशंटशी, असं बोलत बोलत आम्ही करतो आणि त्यांचा फीडबॅक घेतो की आता असं होणार आहे बरं का, असं आहे तसं आहे, तुमचं थोडं बीपी असं आहे, ठीक आहात ना तुम्ही, काय खाल्लं सकाळी, असं. म्हणजे ते फास्टिंग, खूप वेळ असं फास्टिंग मध्यरात्री बसून अशी गरज नसते. हे झालं की पेशंटला डिस्चार्ज झाल्यानंतर खाणं पिणं आपल्या हाताने, म्हणजे आंघोळ, जेवण या सगळ्यासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहायची गरज नाही. अगदी आपापलं वाढून घेऊनही खाता येतं. फक्त आम्ही म्हणतो अगदी खूप वेळ असं उभं राहू नका 2-3 तास. तर एक 2-3 दिवस तुम्ही जरा कमी काम करा, म्हणजे बाहेर चालायला जाऊ नका, घरच्या घरी चालू शकता. आणि मग आम्ही फिजिओथेरपिस्ट कडे पाठवतो, कारण आतापर्यंत दुखत असल्यामुळे स्नायू वीक झालेले, आता आपल्याला ते स्नायू स्ट्रेंथन करायचे आणि ताठ झालेले, त्याच्यामुळे ते स्ट्रेच करायचं. हे काम फिजिओथेरपिस्ट करतात. परत आम्ही मग 1 आठवडा 14 दिवसांनी बोलून फॉलोअप घेतो की कसं चाललंय. एक्सरे मध्ये बरीच वेळा पाठीचे मणके झिजलेले असतात, हो, त्याच्यावर काही करताय आणि उपाय काय? जर दुखत असेल तर आपण पेन मॅनेजमेंटची ट्रीटमेंट करू शकतो. फक्त एक्सरे मध्ये जरी झिजलेलं आलं तरी त्याच्यावर आपण काही करत नाही. आता काही पेशंट असे येतात ज्यांचे गुडघे असे अगदी वाकलेले, माझ्या ओळखीचे एक पेशंट आहे ज्यांचे गुडघे असे झिजून बाहेर गेले, म्हणजे तो असा बाक येतो गुडघ्यांना, बऱ्याचदा बघितलं असेल तुम्ही, असा बाक येतो.
अगदी असे चालतात ते पेशंट, म्हणजे जवळजवळ 70चे असतील आता, 65 ते 70च्या मध्ये, आणि असे असे चालतात अगदी, पण दुखत नाही त्यांना. त्यांना नाही मिळत पेन मॅनेजमेंट. त्यांचा एक्सरे बघून ते ऑर्थोपेडिक म्हणाले की खूपच जास्ती झाले. मग ते आले माझ्याकडे, म्हटलं की तुम्हाला जोपर्यंत दुखत नाही तोपर्यंत मी काही देणार नाही, तुम्ही फक्त व्यायाम करा म्हणजे बाक अजून वाढणार नाही. तुम्हाला जर दुखायला लागलं तर मात्र तुम्हाला रिप्लेसमेंट करा, किंवा पेन, तुम्हाला नसेल रिप्लेसमेंट करायची तर पेन मॅनेजमेंटनी किती मॅनेज होतं ते आपण बघू, कारण बाक खूप आला. झालेली झीज भरून येते का तुमच्या झालेली झीज भरून नाही, झालेली झीज भरून. पण आपण जर का त्याच्यामुळे कुठे काही दबलं जात असेल नस, किंवा काही हाडांचे असे सुळके निघतात कधी कधी, म्हणजे त्याला ऑस्टिओफाईट म्हणतो आपण, तर ते जर का प्रेस करत असतील कशावर, नसेवर किंवा स्नायूवर, तर तिथे आपण लोकली ट्रीटमेंट देऊ शकतो. पण तुम्ही म्हणाला की ते तुम्ही पहिलं काम करता ते डिटेक्टिव्ह काम करतात, जो कोण आहे पहिल्यांदा शोधला पाहिजे, आणि हे त्यानंतर थ्रू आउट करतो आम्ही, हे चालूच राहतं आमचं काम. तुम्ही म्हणजे अंदाजे ट्रीटमेंट असं नाही. नाही, आपण कसं सांगते, आमचा बेस्ट केस असतो, म्हणजे सामान्य माणसं समजा म्हणतील गुडघा दुखतो, तर आमचं सगळ्या ह्याचा अभ्यास केल्यानंतर काय काय दुखू शकतं, मग अशी टेस्ट पॉझिटिव्ह आले म्हणजे हे असू शकतं, एक्सरे मध्ये काय दिसतंय, पेशंटची हिस्ट्री कशी आहे, यानुसार आम्ही अंदाज बांधतो. आम्ही पण जेव्हा डायग्नोज करतो तेव्हा एक 80% ते 90% मला वाटतं की याच्याचमुळे आहे, किंवा 1, 2 आणि 3 या घटकांमुळे आहे, असा आम्ही अंदाज बांधतो. मग त्यातला सगळ्यात जास्ती कुठल्या घटकाला ट्रीटमेंट दिलं तर सगळ्यात जास्ती फायदा होईल, असा आम्ही विचार करून पुढची ट्रीटमेंट. योगा याचा विचार करता का पेन मॅनेजमेंट म्हणजे योगशास्त्र? आम्ही अभ्यास नाही करत, पण योगासनाने, योगाभ्यासाने खूपसे क्रॉनिक पेन आपल्याला प्रिव्हेंट करताय, म्हणजे आपल्याला टाळताय. आपला जर का योगासनांचा आणि असा अभ्यास आणि आपली प्रॅक्टिस असेल ना, तर त्याच्याने आपल्याला मानसिक आणि शारीरिक खूप फायदे होतात. फक्त आम्ही एवढंच सांगतो की जर का तुम्ही आधीपासून जी करताय योगासनं, आणि आता तुम्ही अचानक तुम्ही सिव्हिरिटी वाढवली किंवा करत नाही अचानक करायला लागला, किंवा आता गुडघे दुखतात आणि मांडी घालायची आसनं करणे, अशा पद्धतीचं फक्त टाळ, असं आम्ही सांगतो. सायटिका याच्यावर तुम्ही उपचार करता? हो, सायटिका वरती आपण. म्हणजे असे बरेच जण तो जनरली हे असतो. हो आणि दुसरा प्रश्न असा, L4, L5 हो हे जे कर्व आहे, हो. त्याचं ऑपरेशन झाल्यानंतर हा. त्याची जी गादी आहे हा. ती काढल्यानंतर त्याच्यावर पुन्हा पूर्वत काही करता येतं? आता कसं सांगू का, कारण त्याच्यामध्ये बंधन येतात, खाली वाकायचं नाही हो किंवा बसायचं नाही खाली वगैरे, याच्यावर असं काही उपचार पुन्हा करता येतो? काय सांगते, जर का ऑपरेशन, मणक्याच्या ऑपरेशन नंतर परत दुखत असेल, आधी मी दाखवते याच्यात L4, L5 म्हणजे कुठली, हे L5 आणि हे L4 आहे, ठीक आहे. त्याच्यामधली जी गादी आहे त्याच्यावर ऑपरेशन झालंय असं आपण समजू की ती गादी सरकली होती आणि नस दबत होती. आता नेहमी काय करतात, बाहेर आलेला भाग फक्त मायक्रो सर्जरीने काढू शकतात ऑपरेशन मध्ये, किंवा हे दोन मणके हे अनस्टेबल झाले असतील तर एकमेकांपासून ते हलू नये, म्हणजे ही मुवमेंट बंद करून सगळे स्क्रू आणि प्लेट्स असं करून, अशा टाईपची ऑपरेशन असतात. आता ही जर का ऑपरेशन केली आपण, तर त्याच्यानंतरही दुखायची काय कारण असतात. एकतर काय होतं, हे समजा मणके आहेत एकावर एक, इथं आपण फिक्स करून टाकलं, पण मी जसं आधी सांगितलं की तो मधल्या गाद्या मोबाईल आहे म्हणून आपण हलू शकतो. आता हा एकच ठोकळा झाला, एक संध झाला, आता हा काय हलत नाही, मग हालचालीची सगळी जबाबदारी त्याच्या एक मणकावरती आणि एक मणका खाली त्याच्यावर जाऊन पडते. म्हणून हे फिक्स केल्यानंतर वरचा आणि खालचा मणका म्हणण्यापेक्षा ती गादी ही लवकर झिजायला सुरुवात होते, ती झिजली की दुखायला सुरुवात होते. हे एक कारण असतं. कधी कधी जे ऑपरेशनच्या मध्ये कट झालेलं असतं तर छोट्या छोट्या असतात नसा असतात तिथे, त्या पण दुखावल्या गेलेल्या असतील, ही पण शक्यता असते. कदाचित तिथले जे स्नायू आहेत ते असे आखडलेत का, ही पण शक्यता असते. तर अशा बऱ्याच शक्यता आहेत. आपल्याला त्याची हालचाल पूर्ववत नाही करता येणार. इनफॅक्ट ह्या प्रिकॉशन का सांगितलेले असतात ते आपण लक्षात घेऊ, वरच्या आणि खालच्या गाद्यांवरती जास्ती ताण येऊ नये म्हणून ते सांगितलेलं असतं. पण जर ऑपरेशन नंतरही दुखत असेल तर आपल्याला पेन मॅनेजमेंटची ट्रीटमेंट त्याच्यावर करता येते. पुन्हा पूर्वत करता येते का ती गादी पुन्हा बसवता येते का? आपण पेन मॅनेजमेंटने असं रचना त्यातली नर्व ब्लॉक किंवा ह्यानी चेंज नाही करत. नाही. आणि अजून एक बरं का, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही जे काही सांगितलं तर याचा मनाचा आणि शरीराचा संबंध 100% आहे. हे डॉक्टर
रमा मराठे यांचं मनगंगेच्या काठी हे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये याच्या सर्वात असं लिहिलेलं आहे की निगेटिव्हिटी, चिडचिड होणं, सतत रागात राहणं याचा सगळे शरीरावर परिणाम होतो. तर याचाही कदाचित तुमच्या तुम्ही उपयोग हो होतं. ऍक्च्युली दोन्ही बाजूनी होतं. चिडचिड झाली की आपल्या शरीरावर परिणाम होतो आणि आपल्याला शारीरिक पेन होत असेल तरी आपल्या मानसिकतेवर परिणाम होतो. आणि म्हणून आम्ही कधी पेन फिजिशियन असा सल्ला देत नाही की तुम्ही ना चिडचिड करता म्हणून तुम्हाला दुखतंय, कारण ही गोष्ट ऐकून ऐकून त्यांचे कान किटलेले असतात आणि त्या गोष्टीने फायदा होत नाही. आता जर का आपण दुष्टचक्र म्हणतोय तर कुठल्या तरी एका स्टेपवर आपण जर ऍक्शन घेतली तर आपोआप त्यांना बाहेर पडायला मदत होईल ना. आम्ही पेन मधले एक्सपर्ट्स आहोत, तर आम्ही काय करतो, एकीकडे आम्ही शारीरिक वेदनांवरती काम सुरू करतो आमचं, म्हणजे औषधं देतो, काही ट्रीटमेंट आपण सुरू करू शकतो. त्याच वेळेला मानसिक याच्यावरती आपण काही गोष्टी सांगतो. पण आपण फक्त असं नाही करत, मानसिक म्हणून ती गोष्ट आपण बरखास्त नाही करत. आम्हाला माहिती असतं की या गोष्टीचा होतो परिणाम. पण आपण जर असं म्हटलं की हे ना सायकोलॉजिकल पेन, तर याचा अर्थ फक्त सायकोलॉजिकल आहे का? पण तसं नाहीये. पण दिसते ना, मला डिस्क दिसते बाहेर आलेली, मला गुडघे झिजलेले दिसत आहेत, मग त्याचं काय? सो माइंड आणि बॉडी कनेक्शन असतं. वेदनांमध्ये आपण 100% दोन्ही गोष्टींवर काम करतो आणि आपण कधीच कोणाच्या पेनला असं डिसमिस नाही करत. आपण असं नाही म्हणत की तुझं पेन नाहीच. पेशंट म्हणतोय पेन आहे म्हणजे आहे. पेन आपण दाखवू नाही शकत कशामध्ये. कार्टिलेज झिजलेले तिथं काही फ्लुइड टाकायचे वगैरे असं काही नवीन टेक्नॉलॉजी आली का? फ्लुइडही आपण टाकतो. आपण त्या मशीन मधनं बघून टाकतो. म्हणजे लुब्रिकंट जे असतं ते आर्टिफिशियल लुब्रिकंटही टाकणं हे पण आपल्या पेन मॅनेजमेंट मध्ये आहे. त्याचं काही एक साधारण 9 महिने ते 1 वर्ष थोडा पेन रिलीफ मिळू शकतो. शक्यतो त्याच्याबरोबर मी काहीतरी ट्रीटमेंट जोडते. फक्त त्याचा आधार घेत नाही, त्याच्या जोडीने कदाचित नसांना पण ट्रीटमेंट करू शकेल किंवा त्याच्या जोडीने PRP करते, म्हणजे सो दॅट ते लॉंग टर्म होईल आणि स्नायूंना पण ट्रीटमेंट देते. म्हणजे असं एक होलिस्टिक करते. पेन मोजायचं यंत्र आलंय का? नाही ना, पेन मोजायचं यंत्र नाही आले. तुम्ही आमच्यावर अवलंबून राहणार किती पेन. हो, आम्ही तुमच्यावर अवलंबून असतो. तुम्ही सांगावं लागतं. लहान मुलं बाहेर जाताना म्हणतो माझं पोट आहे, शाळेत जाताना पोट दुखतंय आणि मग शाळा संपली की त्याला बरं वाटतं. त्याच्याबद्दल मी असं सांगेन की ते यंत्र आमचं इथे बसवलेलं असतं. काय असतं, पेन असणं ही एक गोष्ट आहे. पेन पेशंट सांगतो पेन आहे, पण प्रत्येक जण पेन या शब्दातच पेनचं वर्णन करेल असं नाही. जर का तो म्हणत असेल की मला खूप पेन होतं, मला खूप पेन होतं, पण त्याच्या बाकीच्या गोष्टी डिस्टर्ब होत आहेत की नाही त्याच्यावरही आम्हाला जज करता येतं की खाणं पिणं, झोप, मूड, पर्सनल म्हणजे आपापसात लोकांची नातेसंबंध कसे आहेत, त्याची प्रोडक्टिव्हिटी कशी आहे, याच्यावरनं पण आम्ही जज करतो. आणि कधी कधी पेशंट जरी म्हटला नाही की मला पेन आहे असं जरी त्यांनी व्यक्त केलं नाही तरी आम्ही ते टाळतो. कारण काही पेशंट तसं बोलू शकत नाही, त्या लिमिटेशन्स पण असतात आणि त्याचा आमचा अभ्यास असतो. जसं की लहान मुलं असतील आणि कधी कधी काही लोकांना कमीपणा वाटतो सांगण्यामध्ये की मला पेन होते म्हणजे मी वीक आहे असा ते त्याचा अर्थ घेतात, म्हणून ते तसं बोलणार नाही. पण त्यांना तसं अगदी बोलायला लावणं हा आमचा उद्देश नसतो. ते पेन शोधून काढ आणि त्याच्यावर ट्रीटमेंट. आता एक पेशंट होती, तर तिला मिस्टरने आणलं होतं की हिला खूप दुखतं. म्हणलं तुम्हाला दुखतं? तिला मनात नव्हतं यायचं, त्याच्यामुळे ती बोलच नव्हती की मला पेन, मला नाही दुखत. बरं ठीक आहे, हरकत नाही, पण मग कसं काय करता तुम्ही, काय तुमची दिनचर्या कशी आहे, काम काय करता? मी घरच्या घरी असते. हो का? म्हणलं मग चांगलं आहे का, म्हणजे तुम्हाला बरं वाटतं? नाही, मी आधी चालायचे, आता चालत नाही. अच्छा, का नाही चालत? मग चाललं तर दुखेल. आता दुखतंय का? नाही, चाललं तर दुखेल, म्हणजे पेन आहे असं तारावं लागतं कधी कधी आम्हाला. पण अगदी म्हणजे इंटरोगेशन या स्वरूपात नाही, पण हळूच बोलता बोलता आम्ही काढून घेतो. दातदुखीवरती जर का ते वेगळ्या काही कारणांमुळे असेल, म्हणजे इन्फेक्शन किंवा अशी सगळी कारणं सॉल्व्ह झाली तरीही जर दात दुखत असेल तर त्याच्यावरती आपण ट्रीटमेंट करू शकतो. कारण नसा दुखावल्या जातात कधी ते आपल्याला कळत नाही. सगळे सगळं दात भरण्याचं काम झालं, रूट कॅनल झालं, तरीही जर दुखत असेल तर कदाचित नसांचा प्रॉब्लेम असेल.
हे डिस्क्राईब करण्याचे काही मार्ग आहेत म्हणजे अस्वस्थता हे सुद्धा एक पेन असतं. हो असतं ना. तर तुमच्या दृष्टीने काय काय प्रकार आहेत? पेन डिस्क्राईब करण्याचे प्रकार म्हणजे एकतर कुठे पेन आहे ते विचारतो, काय टाईपचं पेन आहे विचारतो, म्हणजे रग लागल्यासारखी किंवा शॉक बसल्यासारखं, बर्निंग पेन असतं. म्हणजे टोटली डिस्क्राईब करावं. हो, किंवा मी जसं म्हणले त्या सरांची सरांना एक्सप्लेन केलं तेव्हा की इतर गोष्टींनी आपल्याला कळतं की घाम खूप येतो, अस्वस्थ वाटतं, झोप लागत नाही, असं पण होऊ शकतं. ह्या पण गोष्टींमधनं पेनचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. मित्र, गेला 1.5 तास मॅडम आपल्याशी संवाद साधतायत. मला वाटतं प्रत्येकाच्या बऱ्याचशा जे कॉमन शंका आहेत त्याला त्यांनी उत्तरं दिलेली आहेत. त्यांनी आपल्याला खूप सोप्या शब्दात आपल्याला हा नवीन विषय तसा आहे. त्यांनी सुरुवातीला जसं सांगितलं की पाय दुखला तर आपण ऑर्थोपेडिककडे जातो, पोट दुखलं तर स्पेशलिस्ट डॉक्टरकडे जातो वगैरे, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण हा पेन मॅनेजमेंट हा जो आहे हा विषय थोडासा आपल्याला सुद्धा नवीन आहे. तर त्या दृष्टीने त्यांनी आपल्याला खूप सोप्या शब्दात आपल्याला समजावून सांगितलं. आपण काही मेडिकल मधले की आपल्याला टर्म्स माहीत नाही, पण तसं त्यांनी खूप छान शब्दात आपल्याला सांगितलं. त्याबद्दल मी संघटनेतर्फे त्यांचे आभार मानतो आणि